Hello everyone, welcome back to my channel Study and Grow. We will discuss remaining questions for the question number 1 in this video. So let's start. First definition is a global warming. So global warming describes the current rise in average temperature of the earth known as the global warming. पृथ्वीचं जे रोजचं वाढतं तापमान आहे त्यालाच आपण जागतिक तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतो. नेक्स्ट वन दॅट इज अ ग्रीन हाऊस गॅसेस. आता याच्यासाठी आपल्याला ग्रीन हाऊस गॅस इफेक्ट माहिती असलं पाहिजे. पण नेक्स्ट व्हिडिओ आपण जे शॉर्ट नोटचे बघणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला ग्लोबल वॉर्मिंग आणि ग्रीन हाऊस गॅस इफेक्ट कन्सेप्ट समजवली जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला हे गॅसेस लक्षात येतील. पण जेव्हा तुम्ही क्वेश्चन नंबर 1 साठी ह्या ग्लोबल वॉर्मिंग या कन्सेप्टकडे बघताय तर तुम्हाला ह्याच्यामध्ये 6 गॅसेस माहिती असले पाहिजेत. सो देर आर दी 6 गॅसेस विच इज रिस्पॉन्सिबल फॉर दी ग्लोबल वॉर्मिंग and they are also known as the greenhouse gases. First one that is a carbon dioxide CO2, methane CH4, nitrous oxide N2O, hydrofluorocarbon HFC, perfluorocarbon PFC, and the sulfur hexafluoride that is a SF6. Next one that is a acid rain. So acid rain is a rain or any other form of precipitation that is unusually acidic. Also, the second definition is a rain containing excess amount of the acid known as the acid rain. The acid rain has the pH that is a less 0.5.6. So ज्या पावसाच्या पाण्याचा pH हा 5.6 पेक्षा कमी असतो किंवा ज्या पावसाच्या पाण्यामध्ये तुम्हाला ऍसिडचं प्रमाण जास्त बघायला मिळतं त्याच पावसाला आपण ऍसिड रेन असं कन्सिडर करतो. ह्याच्यासाठी दोन पोल्युटंट सगळ्यात जास्त रिस्पॉन्सिबल आहेत. दॅट इज अ सल्फर डायऑक्साइड SO2 and that is the oxides of the nitrogen that is the NOx. These two pollutants are the responsible for the acid rain. Next one that is the ozone layer depletion substances. ओझोन लेअर प्रेझेंट इन दी स्ट्रॅटोस्पियर. सो त्या ओझोनला आज एक होल क्रिएट झालेला आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यासाठी वेगवेगळे गॅसेस रिस्पॉन्सिबल आहेत and these gases known as the ozone layer depletion substances. First one that is a chlorofluorocarbon that is a CFC, hydrofluorocarbon HFC, and the third one that is a halogens. These gases responsible for the ozone layer depletion substances. Next definition is disaster. Disaster refers to sudden serious disruption of normal functioning of society involving large damage of life, property, and environment beyond its ability to cope with its resources. It can be natural or man-made. डिझास्टर ज्याला मराठीमध्ये तुम्ही आपत्ती असं म्हणता, जेव्हा एन्व्हायरमेंटमध्ये सडन असा एक ड्रास्टिक चेंज बघायला मिळतो आणि ज्याचा इम्पॅक्ट तुम्हाला एन्व्हायरमेंटवर, ह्युमन बीगच्या लाईफवर किंवा एन्व्हायरमेंटमध्ये असणाऱ्या प्रत्येक प्रॉपर्टीवर बघायला मिळतो, दॅट इज नोन ॲज दी डिझास्टर. डिझास्टर हे दोन प्रकारचे असू शकतात, आयदर नॅचरल किंवा सेकंड वन दॅट इज अ मॅनमेड. नेक्स्ट वन दॅट इज अ फील्ड वर्क. Field work is the process of observing and collecting data about people, cultures and the natural environment. फील्डवर्क म्हणजे काय आहे तर अशी एक प्रोसेस ज्याच्यामध्ये तुम्ही डेटा किंवा माहिती ऑब्झर्व करता, तो डेटा कलेक्ट करता, मग तो लोकांविषयी असेल, लोकांचं असणारं कल्चर असेल किंवा ज्या काही एन्व्हायरमेंट दॅट मीन्स बायोटिक किंवा एन्व्हायरमेंटच्या अबायोटिक फॅक्टरबद्दल असेल. नेक्स्ट वन दॅट इज आता इथून पुढे आपण सेकंड चॅप्टरचे लॉज बघतोय. तर ह्या ऍक्टमध्ये तुम्हाला प्रत्येक ऍक्टचा जो काही इयर आहे, मग त्याचा अडॉप्ट डेट असेल किंवा मग त्याची इफेक्टिव्ह डेट असेल किंवा त्याच्यामध्ये जे काही चॅप्टर्स किंवा सेक्शन्स आहेत तर हे प्रत्येकाला लक्षात राहिले पाहिजेत. सो फर्स्ट ऍक्ट बघतो आपण दॅट इज अ एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट 1986. So this act received that is a 23rd May 1986 and was published into the Indian Gazette on 26 May 1986. The act became effective from the 19 November 1986 and this act has the 4 chapter and the 26 sections. This act extend to the whole India. आता हा ऍक्ट तुम्हाला होल इंडियामध्ये लागू होताना बघायला मिळतो. Next act is Water Prevention and Control of Pollution Act 1974. So this act came into the force that is 13th March 1974.
the establishment of the Central Pollution Control Board, that is a CPCB. सो आपल्याकडे जे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड जे सेंट्रल लेवलला काम करतं आणि जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं, तर हे CPCBची इस्टॅब्लिशमेंट आपल्याला वॉटर पोल्युशन ऍक्टच्या अंडर झालेली बघायला मिळते. नेक्स्ट वन, दिस ऍक्ट ऍप्लिकेबल टू दी ऑल स्टेट्स ऑफ इंडिया. इंडियामधल्या प्रत्येक स्टेटमध्ये हा ऍक्ट लागू होतो. दिस ऍक्ट हॅज दी 8 chapters and the 64 sections. Next act is the Air Prevention and Control of Pollution Act 1981. This act came into the force 30 March 1981. This act extends to whole India. This act has 7 chapters and the 54 sections, and the establishment of the Maharashtra Pollution Control Board, that is the MPCB. MPCB ची स्थापना आता एअर पोल्युशन ऍक्टच्या अंडर झालेली आहे. Next act is the Wildlife Protection Act 1972. So this act is completely for the wildlife protection. So the 19th September 1972 मध्ये हा act effective झालाय. पण this act is a exceptional for the Jammu and the Kashmir and has 7 chapters and the 66 sections. Next one, that is a Forest Conservation Act 1980. This act is effective from the 27th December 1980, and this act is exceptional Jammu and the Kashmir and including the 5 sections. आपल्याला सगळे ऍक्ट हे होल इंडियासाठी लागू आहेत असं बघायला मिळतं. फक्त वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट आणि फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट, सो ह्याच्यामध्ये जे काही रूल रेग्युलेशन दिलेत ते जम्मू अँड काश्मीरमध्ये लागू होत नाहीत, कारण त्या ठिकाणी हा ऍक्ट एक्सेप्शन मध्ये बघायला मिळतो. सो नेक्स्ट वन, दॅट इज द क्योटो प्रोटोकॉल अँड द मॉनिटरी प्रोटोकॉल. एन्व्हायरमेंटचे काही ग्लोबल प्रॉब्लेम असे आहेत जे की इंडिव्हिज्युअल जरी एखाद्या देशाने ठरवलं की आपण कमी करायचे तरी ते कमी होऊ शकत नाही. त्यासाठी सगळ्या देशांनी एकत्र येऊन त्याच्यावर काम करणं गरजेचं असतं. अशा वेळेस सगळे देश एकत्र येऊन ज्या काही लिगली बाइंडिंग होतात किंवा लिगली ऍक्टिव्हिटी करतात त्यालाच आपण प्रोटोकॉल असं कन्सिडर करतो. सो देअर आर दी 2 protocols, Kyoto Protocol and the Montreal Protocol. So Kyoto Protocol main aim is reduce greenhouse gas emission. So Kyoto Protocol हा आपल्याला ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी करण्यात आलेला प्रोटोकॉल आहे. त्याचं मेन एम रिड्यूस ग्रीनहाऊस गॅस इमिशन, कारण ग्रीनहाऊस गॅसमुळे ग्लोबल वॉर्मिंग होतंय. सो आपल्याला जर ग्लोबल वॉर्मिंग कमी करायचं असेल तर आपल्याला ग्रीनहाऊस गॅसचे इमिशन कमी करायला हवं. तर मेन एम क्योटो प्रोटोकॉलचा होता reduce greenhouse gas emission. So this protocol adopted into the Kyoto city, which is presented or located into the Japan. Japan मधल्या क्योटो सिटी मध्ये हा प्रोटोकॉल साइन करण्यात आला. दॅट्स वाय त्या प्रोटोकॉलला नाव देण्यात आलं क्योटो प्रोटोकॉल. ऍक्च्युली हा अडॉप्ट करण्यात आला 11 डिसेंबर 1997, पण तो फोर्स मध्ये आला 16 फेब 2005. Next one, that is a Montreal Protocol. So Montreal Protocol, that is a designed to protect ozone layer. ओझोन लेअर हा स्ट्रॅटोस्फिअर मध्ये प्रेझेंट आहे आणि तो आपल्याला UV रेडिएशन पासून प्रोटेक्ट करतो. पण ह्या ओझोनला आता होल क्रिएट झालेला बघायला मिळतंय. तर आपल्याला ह्या ओझोन लेअरला प्रोटेक्ट करण्यासाठी जो प्रोटोकॉल तयार करण्यात आला त्या प्रोटोकॉलला नाव देण्यात आलं मॉनिटरी प्रोटोकॉल. दिस प्रोटोकॉल अडॉप्टेड ऑन दी 16 सप्टेंबर 1987 and entered into the force on the 1st January 1989. हा प्रोटोकॉल 16 सप्टेंबरला अडॉप्ट करण्यात आला. That's why every year we celebrate the International Ozone Day on 16 September. Then next one, most polluted city in India is Delhi. Next one, that is a main pollution emitted by the thermal power plant. इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी थर्मल पॉवर प्लांटची इस्टॅब्लिशमेंट केली जाते. तर ह्याच्यामध्ये जे मेन पोल्युशन इमिट होतं दॅट इज अ एअर पोल्युशन. नेक्स्ट वन, हू स्टार्टेड चिपको मुवमेंट. चिपको मुवमेंट कोणी सुरू केला? दॅट इज अ सुंदरलाल बहुगुणा. नेक्स्ट वन, दॅट इज अ गिव्ह टू एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असोसिएटेड विथ द पॉप्युलेशन ग्रोथ. पॉप्युलेशन ग्रोथ किंवा पॉप्युलेशन एक्सप्लोजनमुळे एन्व्हायरमेंटवर इम्पॅक्ट होणारे 2 प्रॉब्लेम इथं मेन्शन करायचे होते. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला 4 प्रॉब्लेम मेन्शन करून दिलेले आहेत. दॅट इज अ डिफॉरेस्टेशन, ज्याला आपण जंगल तोड असं म्हणतो. नेक्स्ट वन, दॅट इज अ पोल्युशन. डिप्लिशन ऑफ बायोडायव्हर्सिटी, बायोडायव्हर्सिटी कमी होत चालली आहे. आणि नेक्स्ट वन, दॅट इज अ ग्लोबल वॉर्मिंग. तुम्ही अशा प्रकारचे कुठलेही प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये इनलिस्ट करू शकता. सो नेक्स्ट वन, दॅट इज अ BOD अँड द COD. हे 2
पॅरामीटर आहे जे वॉटर पोल्युशन चेक करण्यासाठी यूज केले जातात. बीओडीचा लॉंग फॉर्म येतो बायोलॉजिकल ऑर दी बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड. त्याची डेफिनेशन येते अमाऊंट ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्ड बाय मायक्रो ऑर्गॅनिझम टू डिग्रेड ऑर्गॅनिक मॅटर नोन ॲज दी बायोकेमिकल ऑर दी बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड. जेव्हा पाण्यामध्ये प्रेझेंट असणारा ऑर्गॅनिक मॅटर डिग्रेड करण्यासाठी तिथं प्रेझेंट असणाऱ्या मायक्रो ऑर्गॅनिझमना जेवढ्या प्रमाणाचा ऑक्सिजन लागतो ती ऑक्सिजनची अमाऊंट म्हणजेच असते बीओडी. नेक्स्ट वन येतो दॅट इज अ सीओडी, दॅट इज अ केमिकल ऑक्सिजन डिमांड. नेक्स्ट वन दॅट इज अ सीबीडी, त्याचा फुल फॉर्म येतो कन्व्हेन्शन ऑन दी बायोलॉजिकल डायव्हर्सिटी. सो बायोलॉजिकल डायव्हर्सिटी म्हणजेच बायोडायव्हर्सिटीचं कन्झर्वेशन करण्यासाठी जी इंटरनॅशनल ट्रिटी साईन करण्यात आली त्याच ट्रिटीचं नाव होतं सीबीडी, दॅट इज अ कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी. सो मेन एम लक्षात घेतलं तर ह्याचे 3 एम होते. फर्स्ट वन दॅट इज अ कन्झर्वेशन ऑफ बायोलॉजिकल डायव्हर्सिटी. बायोलॉजिकल डायव्हर्सिटीचं कन्झर्वेशन करणं, दॅट मीन्स त्याचं संवर्धन करणं. नेक्स्ट वन सस्टेनेबल यूज ऑफ बायोडायव्हर्सिटी, बायोडायव्हर्सिटीचा सस्टेनेबल मॅनरने यूज करणं. अँड थर्ड वन दॅट इज अ फेअर अँड द इक्विटेबल शेअरिंग ऑफ द बेनिफिट्स अरायझिंग आउट ऑफ द युटिलायझेशन ऑफ जेनेटिक रिसोर्सेस. एन्व्हायरमेंट किंवा बायोलॉजिकल डायव्हर्सिटी जे जेनेटिक रिसोर्स आपल्याला प्रोव्हाइड करतं तर त्याचा यूज करत असताना जे काही बेनिफिट्स मिळतात तर त्या प्रोडक्टचे जे काही बेनिफिट्स आहेत त्याचं जे काही शेअरिंग आहे ते ह्युमन बिंगमध्ये फेअर अँड इक्विटेबलमध्ये झालं पाहिजे किंवा समांतर वाटप झालं पाहिजे. हे मेन एम होता सीबीडी या ट्रिटीचा. Actually, CBD entered into the force on the 29th December 1993. नेक्स्ट वन देर आर दी 2 सप्लिमेंटरी प्रोटोकॉल जे सीबीडी अंडर साईन करण्यात आले. सो सीबीडीने आपल्याला 2 प्रोटोकॉल नवीन दिले, ज्याचा पहिला प्रोटोकॉल होता नागोया प्रोटोकॉल अँड सेकंड वन दॅट इज अ कार्टेजिना प्रोटोकॉल. सो नागोया प्रोटोकॉल हा जपानमधल्या नागोया सिटीमध्ये साईन करण्यात आला म्हणून याला नाव देण्यात आलं नागोया प्रोटोकॉल. दिस प्रोटोकॉल अडॉप्टेड ऑन द 29th October 2010 and entered into the force that is the 12th October 2014. सो ह्याचा जो काही एम होता दॅट इज अ फेअर अँड इक्विटेबल शेअरिंग ऑफ द बेनिफिट्स अरायझिंग आउट ऑफ द युटिलायझेशन ऑफ जेनेटिक रिसोर्सेस. बायोडायव्हर्सिटी करून किंवा जेनेटिक रिसोर्सचे जे काही युटिलायझेशन किंवा यूज करत असताना जे काही बेनिफिट्स आपल्याला मिळत आहेत त्याचं समांतर वाटप झालं पाहिजे, हा नागोयन प्रोटोकॉलचा मेन एम होता. नेक्स्ट वन जो प्रोटोकॉल सीबीडी अंडर आला त्याचंच नाव होतं कार्टेजिना प्रोटोकॉल ऑन बायोसेफ्टी. सो हा बायोसेफ्टीशी रिलेटेड होता, त्याच्यामध्ये सेफ ट्रान्सपोर्ट, हँडलिंग अँड यूज ऑफ लिव्हिंग मॉडिफाय ऑर्गॅनिझम दॅट इज अ LMO, ओके, दॅट इज अ रिझल्टिंग फ्रॉम द मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. सो मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीचा यूज करून आज आपण जे नवीन लिव्हिंग मॉडिफाय ऑर्गॅनिझम, जसे की तुम्ही जेनेटिक मॉडिफाय ऑर्गॅनिझम बघितले असतील, जे काही नवीन तयार करतोय तर त्याचं जे काही ट्रान्सपोर्ट आहे ते सेफ झालं पाहिजे किंवा त्याचा यूज किंवा हँडलिंग हे सेफ मॅनरने झालं पाहिजे. याच्यासाठी ज्या काही गाईडलाईन्स देण्यात आल्या त्या आपल्याला कार्टेजिना प्रोटोकॉलमध्ये बघायला मिळतात. सो हा जो काही प्रोटोकॉल आहे तो 29 जानेवारी 2000 मध्ये आपल्याकडे आला. सो हे होते क्वेश्चन नंबर 1 साठीचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. सो हे होते क्वेश्चन नंबर 1 साठीचे इम्पॉर्टंट क्वेश्चन. सो क्वेश्चन नंबर 5 and 2, 3, 4 साठीचे क्वेश्चन्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल. थँक्यू.